गुड आफ्टरनून फ्रेंड्स, इन दिस टुडेज लेक्चर वी सी बाउंडेड एंड अनबाउंडेड सेट. सो हियर बिफोर टू सी द डेफिनेशन ऑफ ए बाउंडेड सेट, फर्स्ट वी सी हियर व्हाट इज मीन बाय बाउंडेड अबोव सेट. वी सी हियर बाउंडेड अबोव सेट. सो वी सी द डेफिनेशन ऑफ बाउंडेड अबोव सेट. ए सेट S, here set S, which is a subset of set of real numbers. A set S, which is a subset of real numbers, means S contains the real numbers. So this set S is said to be bounded above if there exists a real number like K. If there exists a real number like capital K, such that every member of S means every element of S is less than or equal to K. So that is every member of S, that is every element of S less than equal to K. So bounded above set means bounded above, S is said to be a bounded above if there exists a real number k such that every element of x should be less than equal to k, means k is greater than or equal to every element of s, then we say that this set s is a bounded above set. We see here example. So we take here very simple example. Suppose I have s is a set and s contains the element 1 2 3 4 5, and so we see whether this set S is a bounded above or not. So when this is a bounded above, if there exists a real number like K such that every element of set should be either less than or equal to at least one of the element is equal to K. So now here for the set S, so there exists a real number, suppose 6. There exists a real number 6. So in the definition of K, in this definition, suppose this real number K is a 6. So by the definition of bounded above set, every element of S should be less than or equal to K. So here we verify 1 is less than 6, then 2 is less than 6, 3 is less than 6, 4 is less than 6, 5 is less than 6. Means for this set, there exists this real number such that every element of S is a less than this real number 6. Means we say that this set S is a bounded above. So in place of K is equal to 6, I take this real number 5 also, because here we see here 1 is less than 5, then 2 is less than 5, 3 is less than 5, 4 is less than 5, and here 5 is equal to 5. Means here this real number 5 exists such that every element 1, 2, 3, 4, all these 4 elements are strictly less than this 5, and at least one element is equal to this. Means this set S is a bounded above. We see here another example. म्हणजे सेट बाउंडेड अबो असण्यासाठी फक्त काय, सिंपल, सेट हा बाउंडेड अबो कधी असतो, जर तिथं एक रिअल नंबर असा एक्झिस्ट झाला पाहिजे. तो रिअल नंबर कोणताही ह्या सेटमध्येच असावा असा नाही, तो सेटच्या बाहेरचा एलिमेंट जरी असला तरी चालेल. पण कंडिशन काय, ह्या सेटचा एलिमेंट, प्रत्येक एलिमेंट ह्या त्या रिअल नंबरपेक्षा लहान असायला पाहिजे, किंवा एखादा एलिमेंट त्याच्या बरोबर असेल तर चालेल. Then the set is said to be bounded above, and in this definition, this k, this real number capital K is said to be upper bound of S. And ithe jo
रियल नंबर के एक्जिस्ट होतो, असा रियल नंबर एक्जिस्ट होतो की ह्या सेटचे सगळे एलिमेंट त्या रियल नंबरपेक्षा लहान असतील आणि कमीत कमी एक एलिमेंट त्याच्या बरोबर असला तरीही चालेल। तर हा रियल नंबर जो एक्जिस्ट होतो त्याला काय म्हणायचं, अपर बाउंड ऑफ यस। सो इन दिस एक्झाम्पल दिस सेट यस इज अ बाउंडेड अबो अँड दिस रियल नंबर हिअर 5, 6 आर द अपर बाउंड ऑफ एस। आता इथं जे के सारखे रियल नंबर आहेत, 5 पेक्षा मोठा कोणताही रियल नंबर, 5 पेक्षा मोठा कोणताही रियल नंबर घेतला तर ते सगळे ह्या सेट यसचे अपर बाउंड्स असतील। आपल्याला इथं दुसरं एक्झाम्पल बघता येईल बाउंडेड अबो सेटचं। हिअर वी हॅव हिअर सेट एस इज इक्वल टू, सेट एस इज इक्वल टू क्लोज्ड इंटरवल 0, 1, क्लोज्ड इंटरवल 0, 1। आपल्याला माहिती आहे क्लोज्ड इंटरवल 0, 1 मध्ये कोणते एलिमेंट्स असतील। या क्लोज्ड इंटरवल 0, 1 रियल लाईनवर आपण जर रिप्रेझेंट केलं, 0, 1 क्लोज्ड इंटरवल म्हणजे 0 आणि 1 मधले सगळे इन्फानाईट नंबर ऑफ रियल नंबर्स या सेटमध्ये असतील, आणि क्लोज्ड आहे ही एंड क्लोज्ड आहे म्हणजे हा 0 देखील ह्या सेटमध्ये एलिमेंट आहे, ही एंड क्लोज्ड आहे म्हणजे 1 देखील ह्या सेटचा एलिमेंट आहे। ह्या सेटमध्ये 0 आणि 1 मधले सगळे रियल नंबर्स आहेत आणि स्वतः 0 आणि 1 देखील आहेत। तर हा सेट जो आहे हा बाउंडेड अबो आहे की नाही बघायचं आपल्याला, म्हणजे फक्त ह्या सेटसाठी अप्पर बाउंड जर एक्झिस्ट झाले तर हा सेट बाउंडेड अबो होईल। म्हणजेच बाउंडेड अबोच्या डेफिनेशननुसार के सारखा रियल नंबर असा एक्झिस्ट झाला पाहिजे की त्या रियल नंबरपेक्षा ह्या सेटचे सगळे एलिमेंट हे लहान असले पाहिजेत। आता फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये 0 आणि 1 मधले सगळे रियल नंबर्स आहेत, मग इथं आपण 2 हा डेफिनेशनमधला के रियल नंबर जर 2 घेतला तर नक्कीच ह्या सेटमध्ये 1 स्वतः 0, 1 आणि 1 पेक्षा लहान आणि 0 पेक्षा मोठे सगळे रियल नंबर्स असतील, म्हणजे नक्कीच ह्या सेटचा प्रत्येक एलिमेंट हा 2 पेक्षा लहान आहे, म्हणजे हा सेट काय होईल बाउंडेड अबो होईल। आणि 2 हा काय होईल, 2 हा या सेट यसचा अप्पर बाउंड होईल। जर एक अप्पर बाउंड एक्झिस्ट झाला ह्या सेटसाठी, एक अप्पर बाउंड एक्झिस्ट झाला तर ह्या अप्पर बाउंडपेक्षा मोठा कोणताही रियल नंबर घेतला तर तो ह्या सेटचा अप्पर बाउंड होईल। मीन्स हिअर इफ 1 अप्पर बाउंड एक्झिस्ट फॉर अ सेट देन देअर आर इन्फानाईट नंबर ऑफ अप्पर बाउंड एक्झिस्ट फॉर अ गिवन सेट एस। आणि हा क्लोज्ड इंटरवल, क्लोज्ड इंटरवलच्या ऐवजी आपण जर यस हा सेट ओपन इंटरवल 0, 1 जर घेतला, ओपन इंटरवल 0, 1 म्हणजे आता याच्यात आणि याच्यात काय फरक आहे, याच्यामध्ये 0 आणि 1 मधले सगळे रियल नंबर्स आहेत, याच्यामध्ये पण 0 आणि 1च्यामधले सगळे रियल नंबर्स आहेत, याच्यामधले रियल नंबर्स म्हणजे 0 पेक्षा ग्रेटर रियल नंबर्स आणि 1 पेक्षा लहान, फक्त याच्या ह्या दोन्ही एंड्स ओपन आहेत म्हणजे 0 या सेटमध्ये नाही आहे, 1 या सेटमध्ये नाही आहे, ह्या यांच्या एंड क्लोज्ड आहेत म्हणजे 0 आणि 1 याच्यात आहेत। तर आता काय होईल, आता देखील 2 देखील ह्याचा अपर बाउंड एक्झिस्ट होईल, 3 हा याचा अपर बाउंड एक्झिस्ट होईल। समजा 2 पेक्षा मोठा आपण 2.13 घेतला, हा देखील याचा अपर बाउंड होईल कारण ह्या सेटचा प्रत्येक एलिमेंट ह्याच्यापेक्षा लहान असेल, म्हणजे हा देखील अपर बाउंड होईल। आता ह्या वरच्या सेटसाठी 1 हा देखील अपर बाउंड असेल, 1 हा देखील ह्या सेटचा अपर बाउंड होईल, कारण कंडिशन काय, ह्या सेटचा प्रत्येक एलिमेंट हा याच्यापेक्षा लहान असायला पाहिजे। तर ठीक आहे, 1 पेक्षा लहान सगळे रियल नंबर्स 1 पेक्षा लहान आहेत, फक्त ह्या एका एलिमेंटशी हा इक्वल आहे, म्हणजे ही कंडिशन एक्स इज लेस दॅन इक्वल टू के फॉर ऑल एक्स बिलॉंग टू एस, ह्या सेटचे सगळे एलिमेंट्स किंवा मेंबर्स हे 1 पेक्षा लहान आहेत, फक्त ह्या एकाशी इक्वल आहे, दॅट इज एक्स इज लेस दॅन इक्वल टू 1, देन 1 इज ए अप्पर बाउंड, आणि अप्पर बाउंड एक्झिस्ट होतो म्हणून हा सेट बाउंडेड अबो होईल, हा सेट देखील बाउंडेड अबो होईल।
आता या सेटसाठी खालच्या सेटमध्ये वन हा एलिमेंट नाहीये, पण याच्यासाठी देखील वन हा अपर बाउंड असेल. कारण बघा, ह्या सेटचा प्रत्येक एलिमेंट हा वनपेक्षा लहान असेल. आता इथं कंडिशन एक्स इज स्ट्रिक्टली लेस दॅन वन होईल, एक्स लेस दॅन इक्वल टू वन होणार नाही, कारण या सेटमध्ये वन हा एलिमेंट आहे, या सेटमध्ये वन हा एलिमेंट नाही आहे. दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे? ह्या सेटचा वन हा अपर बाउंड आहे, इथं देखील वन हा या सेटचा अपर बाउंड आहे, पण फरक आहे की वन हा या सेटमध्ये आहे, एस ह्या सेटचा मेंबर आहे किंवा एस ह्या सेटचा एलिमेंट आहे, मात्र इथं वन हा अपर बाउंड आहे पण वाय वन ह्या सेटमध्ये नाही आहे. म्हणजे सेटचा अपर बाउंड हा त्या सेटमध्ये असेलच असं नाही. जसं की इथं ह्याचा अपर बाउंड, ह्या सेटचा अपर बाउंड वन आहे, ह्या सेटचा एलिमेंट नाही किंवा मेंबर नाही, इथं मात्र तो अपर बाउंड आहे. म्हणजे बाउंडेड अबोवसाठी फक्त अपर बाउंड एक्झिस्ट झाला पाहिजे. इन द डेफिनेशन ऑफ बाउंडेड अबोव सेट, सो वी हॅव सीन, सो इफ नो सच अपर बाउंड एक्झिस्ट, देन सेट इज सेट टू बी अनबाउंडेड अबो ऑर नॉट बाउंडेड अबो. म्हणजे हा आपण आता डेफिनेशन बघितलं, सेट एस हा सेट बाउंडेड अबो कधी असेल? जर असा रिअल नंबर एक्झिस्ट होत असेल, म्हणजे अपर बाउंड त्या सेटसाठी एक्झिस्ट होत असेल तर बाउंडेड अबो, आणि असा के सारखा रिअल नंबर एक्झिस्ट होत नसेल की केपेक्षा त्या सेटचे सगळे एलिमेंट लहान नसतील, तर त्या सेटला आपण काय म्हणायचं? अनबाउंडेड अबो ऑर नॉट बाउंडेड अबो. आयदर वी से अनबाउंडेड अबो ऑर नॉट बाउंडेड अबो. आता असे एखादं एक्झाम्पल बघूत की तिथं तो सेट हा बाउंडेड अबो नसेल. आपल्याला माहिती आहे सेट ऑफ नॅचरल नंबर, सेट ऑफ नॅचरल नंबर्समध्ये कोणते एलिमेंट्स आहेत? सेट ऑफ नॅचरल नंबर्स हे कोणते एलिमेंट आहे? 1, 2, 3, 4 आणि डॅश डॅश हे इन्फानाईट नंबर ऑफ सगळे नंबर्स यामध्ये असतील सेट ऑफ नॅचरल नंबर्समध्ये. आता इथं आपण व्हेरीफाय करू हा बाउंडेड अबो आहे की नाही. आता डेफिनेशननुसार हा बाउंडेड अबो कधी होईल? जर या सेटच्या प्रत्येक एलिमेंटसाठी असा के सारखा रिअल नंबर एक्झिस्ट झाला पाहिजे. की कंडिशन काय? की ह्या रिअल नंबरपेक्षा ह्या पूर्ण सेटचे सगळे एलिमेंट हे लहान असले पाहिजेत, किंवा कमीत कमी एखादा ह्याच्या बरोबर असला तर चालेल. आता आपण इथं एखादा एलिमेंट 1000 घेतला, तर 1000 हा जर एलिमेंट घेतला तर या रिअल नंबरपेक्षा ह्या सेटचे सगळे नंबर्स हे किंवा सगळे एलिमेंट्स लहान असले पाहिजे. पण सेट ऑफ नॅचरल नंबर हा इन्फानाईट सेट आहे, 1000 1001 याच्यात एलिमेंट आहे, 1002 एलिमेंट आहे, 1002 ह्याच्या पुढचे सगळे मोठे नंबर्स ह्याच्यात आहेत, त्याच्यामुळे 1000 ह्या सेटचे सगळे एलिमेंट हे लहान नाहीत. म्हणजे अपर बाउंड ह्या सेटसाठी एक्झिस्ट होत नाही. अपर बाउंड एक्झिस्ट होत नाही म्हणजे हा सेट बाउंडेड अबो नाही आहे. सो वी से दिस सेट इज अनबाउंडेड अबो ऑर नॉट बाउंडेड अबो. Now here next definition of bounded below set. A set S, which is a subset of real numbers, it's said to be bounded below if there exists a real number K such that every element of S is greater than or equal to K. Then a set is said to be bounded below. S हा सेटला आपण bounded below कधी म्हणायचं? जर तिथं असा कोणताही एक रिअल नंबर एक्झिस्ट होत असेल की त्या रिअल नंबरपेक्षा सेट एसचा प्रत्येक एलिमेंट हा त्या के रिअल नंबरपेक्षा मोठा असला पाहिजे, किंवा कमीत कमी एका एसच्या एलिमेंटच्या एक एसचा एलिमेंट केच्या बरोबर असला तरीही चालेल, पण एसचे सगळे एलिमेंट हे ह्या रिअल नंबर केपेक्षा मोठे असले पाहिजे. देन वी से दॅट द गिवन सेट इज ए बाउंडेड बिलो. सो वी टेक हेअर दॅट सिम्पल एक्झाम्पल अगेन. यस इज इक्वल टू सिम्पल एक्झाम्पल 1, 2, 3, 4, 5 फायनाईट सेट. हा फायनाईट सेट आहे, याच्यामध्ये फायनाईट नंबर ऑफ एलिमेंट्स आहेत. आता इथं आपण व्हेरीफाय करू हा सेट बाउंडेड बिलो आहे आपण असं कधी म्हणणार? तिथं कोणताही एक रिअल नंबर असा एक्झिस्ट झाला पाहिजे के सारखा की त्या रिअल नंबरपेक्षा ह्या सेटचे सगळे एलिमेंट हे मोठे असले पाहिजे.
किंवा ह्या सेटचा एक एलिमेंट त्याच्याशी इक्वल असला तर चालेल. आप ह्या सगळ्यात लहान एलिमेंट वन, वनपेक्षा लहान आपण मायनस वन हा जर रियल नंबर घेतला. बघा रियल नंबर्स म्हणजे सगळे नंबर्स असतील त्याच्यात, पॉझिटिव्ह सगळे इंटीजर्स असतील, निगेटिव्ह इंटीजर्स असतील, फ्रॅक्शन नंबर्स असतील, 3/2, -4/2 किंवा डेसिमल सगळे नंबर येतील, इरॅशनल नंबर्स असतील. तर ठीक आहे, हा एक रियल नंबर घेतला मायनस वन बिलॉंग टू आर. आता बघा यामध्ये के हा डेफिनेशनमधला मायनस वन घेतला, तर ठीक आहे ह्या सेटचा बाउंडेड बिलो कधी होईल, ह्या सेटचा प्रत्येक एलिमेंट हा ह्याच्यापेक्षा मोठा असला पाहिजे. आपण नंबर लाईनवर जर बघितलं, झिरोच्या इकडं राईट साईडला सगळे पॉझिटिव्ह नंबर्स असतील, 1, 2, 3 आणि इन्फानाईट नंबर ऑफ, आता ह्याच्यामध्ये 0.1, 0.2 हे सगळे डेसिमल नंबर, पुन्हा फ्रॅक्शनल नंबर्स असतील, 3/2 वगैरे, हे सगळे रिअल नंबर्स म्हणल्यावर सगळे नंबर येतील. हे इकडं असतील, ह्याच्या लेफ्टला सगळे निगेटिव्ह नंबर्स असतील. आता बघा ह्या सेटचे सगळे एलिमेंट हे मोठे असले पाहिजे, तर मायनस वनच्या राईट साईडचे सगळे एलिमेंट मायनस वनपेक्षा मोठे असतील. मायनस वनचा 1 मोठा आहे, 2 मोठा आहे, 3 मोठा आहे, इकडं 4, 5 हे सगळे मोठे असतील. 1 हा याच्यापेक्षा मोठा आहे, 2 हा याच्यापेक्षा मोठा आहे, 3 हा याच्यापेक्षा मोठा आहे, हा याच्यापेक्षा मोठे. बघा डेफिनेशनमधली कंडिशन सॅटिस्फायचे, 1 is greater than -1, 1 is greater than -1, देन 2 is greater than -1, 3 is greater than -1, 4 is greater than -1, 5 is greater than -1. म्हणजे ह्या सेटचे सगळे एलिमेंट ह्या मायनस वनपेक्षा मोठे आहेत, म्हणजे येस हा सेट काय होईल, बाउंडेड बिलो. येस सेट इज अ बाउंडेड बिलो अँड इन दिस डेफिनेशन इफ सच ए रियल नंबर लाईक के एक्झिस्ट देन दिस के इज सेट टू बी लोअर बाउंड, के इज सेट टू बी लोअर बाउंड ऑफ येस, के इज सेट टू बी अ लोअर बाउंड ऑफ सेट येस. अँड इफ no such a real number like k exists, then we say that the given set is a unbounded below, given set is said to be unbounded below or not bounded below. Ata asa element jar exist hota asel hot nasel tar apan tya set la unbounded below kiwa not bounded below asa mhantot. Not bounded below म्हणजे, आणि अशा जर सेट बाउंडेड बिलो असेल तर असा रिअल नंबर जो एक्झिस्ट होतो दॅट इज सेट टू बी लोअर बाउंड. म्हणजे सेट हा बाउंडेड बिलो कधी असेल, जर त्या सेटसाठी लोअर बाउंड एक्झिस्ट होत असेल तर त्याला आपण लोअर बाउंड असं म्हणू. आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल जर घेतलं, समजा सेट ऑफ नॅचरल नंबर्स घेतला, सेट ऑफ नॅचरल नंबर्सचे एलिमेंट माहिती आहेत आपल्याला, 1, 2, 3, 4 आणि सगळे इन्फानाईट नंबर ऑफ नंबर्स यामध्ये असतील, तर सेट ऑफ नॅचरल नंबर्स बाउंडेड बिलो आहे की नाही हे पाहायचं आहे आपल्याला. म्हणजे याच्यासाठी असा एखादा रिअल नंबर एक्झिस्ट झाला पाहिजे केसारखा की या गिवन सेटचा प्रत्येक एलिमेंट ह्याच्यापेक्षा मोठा असला पाहिजे. तर ठीक आहे, मायनस वन हा के जो आहे डेफिनेशनमधला तो मायनस वन घेतला, तर बघा याच्यापेक्षा ह्या सेटचा प्रत्येक एलिमेंट मोठा असला पाहिजे. मायनस वनपेक्षा 1 मोठा आहे, मायनस वनपेक्षा 2 मोठा आहे, मायनस वनपेक्षा 3, 4, 5 सगळे नंबर्स हे मायनस वनपेक्षा मोठे आहेत, म्हणजे हा सेट ऑफ नॅचरल नंबर्स हा काय होईल, बाउंडेड बिलो सेट असेल. आणि हा जो इथं मायनस वन एक्झिस्ट झालेला आहे, मायनस वन इज सेट टू बी लोअर बाउंड, दिस एलिमेंट मायनस वन इज सेट टू बी लोअर बाउंड ऑफ एन सेट ऑफ नॅचरल नंबर्स. आणि मग मायनस वनपेक्षा लहान, मायनस वनपेक्षा लहान कोणते नंबर्स आहेत, -1, -2, -3, -4 हे सगळे हे या एन सेटसाठी लोअर बाउंड एक्झिस्ट होतील. एखाद्या सेटसाठी एक लोअर बाउंड जर एक्झिस्ट झाला तर त्या लोअर बाउंडपेक्षा लहान असणारे सगळे नंबर्स हे ह्या गिवन सेटचे लोअर बाउंड असतील.